हॅलो एव्हरीवन, दिव्याच क्विक रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। तरी आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणात मऊसूत आणि मोकळी मोकळी साबुदाणाची खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। इथे मी 2 वाटी साबुदाणा घेतला आहे। साबुदाणा आपण आता हलक्या हाताने 2 ते 3 वेळा धुवून घेऊ। भरपूर पाणी घालून शाबू आपण अशीच 15 मिनिट ठेवून देऊ। 15 मिनिट झाले आहेत, तरी तुम्ही बघू शकता शाबू मधलं एक्स्ट्राचं स्टार्च संपूर्ण पाण्यामध्ये उतरलं आहे। तरी हे पाणी आता आपण काढून टाकू। आता आपण साबुदाण्याच्या वरती 1 इंच एवढं पाणी येईल एवढं पाणी घालून याला रात्रभर असं भिजत ठेवू। त्यासाठी लागणारं साहित्य बघू। 2 वाटी साबुदाणा, 2 मीडियम साईजचे बटाटे, 1 वाटी शेंगदाण्याचा कूट, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर। साबुदाणा रात्रभर छान असा भिजला आहे, तरी खिचडी करण्याआधी छान असा मोकळा करून घेऊ। आता इथे मी एक कढई घेतली आहे। कढईमध्ये ऍड करू 2 चमचे तेल। तेलामध्ये ऍड करू जिरं, मिरची, बटाटा आणि 1 ते 2 मिनिट बटाटा आपण परतून घेऊ। बटाट्यामध्ये ऍड करू चवीनुसार मीठ, दोन ते 3 मिनिट बटाटा आपला छान असा परतला गेला आहे। तरी आता आपण यामध्ये ऍड करूया भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा साखर, एक मिनिट भरासाठी कूट आपण परतून घेतला आहे। तरी आता आपण यामध्ये ऍड करू भिजवून घेतलेली संपूर्ण शाबू। छान असं मिक्स करून घेऊ। एक मिनिट भरासाठी शाबू आपण मीडियम फ्लेम वरती परतून घेतली आहे। तरी आता आपण झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेऊ। 2 मिनिट झाले आहेत, तरी तुम्ही बघू शकता मस्त अशी शाबूला आपल्या वाफ बसली आहे। ही खिचडी आता आपली खाण्यासाठी रेडी आहे। तरी एका गॅस बंद करून एका प्लेट मध्ये काढून घेऊ। मऊसूत अशी मोकळी मोकळी शाबू आपली खाण्यासाठी रेडी आहे। तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट मध्ये जरूर कळवा। चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये। थँक्यू।